ब्लड ग्लुकोज लेवल मॅनेजमेंट इट्स अ व्हेरी फंडामेंटली इम्पॉर्टंट, म्हणजे हा निसर्गानं निर्माण केलेला एक अशा प्रकारचा चमत्कार आहे. अगदी जास्त भुकेलेला ग्लुकोज करता कोण आहे? ब्रेन. नमस्कार, मी डॉक्टर चारुता कोपरकर. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नेहमी भेट देणाऱ्या लोकांना माहितीच आहे की मी माझ्या चॅनलवर गेस्टला बोलवत असते. तर आपले आजचे गेस्ट आहेत डॉक्टर अरुण कोपरकर. नमस्कार सर. त्यांनी अमेरिकेमध्ये फार्मास्युटिकल सायन्स मध्ये PhD केले आहे आणि त्यांच्याबद्दल आणखीही बरंच काही सांगण्यासारखं आहे. तर त्याची माहिती डॉक्टर अरुणच आपल्याला देतील. नमस्कार. तर मी अमेरिकेमध्ये फार्मास्युटिकल सायन्सेसमध्ये PhD केले आणि त्यानंतर जवळजवळ 36 वर्ष मी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केलं. मेजर फार्मास्युटिकल कंपनीज, मेजर बायोटेक कंपनीजमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये मी बरेच वर्ष काम केलं. आणि त्यानंतर जेव्हा मी 8 to 5 नोकरी संपवली, त्यानंतर मी बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशन करता कन्सल्टेशन केलं. ब्लड ग्लुकोज लेव्हल मॅनेजमेंट जे आहे इट्स अ व्हेरी फंडामेंटली इम्पॉर्टंट, म्हणजे अगदी मूलभूत असा मेकॅनिझम आहे आणि त्या मेकॅनिझमचा आपल्या ओव्हरऑल आरोग्यावरती पुष्कळ परिणाम होतो. तर त्याबद्दल आपल्याला याच्यामध्ये सुद्धा थोडंसं बोलता येईल सुरुवातीला. तर डॉक्टर अरुण, हे CGM जे डिव्हाइस आहे ना, ते इंडियामध्ये येऊन आता बरीच वर्ष झाली आहेत, पण ह्याच्याबद्दल माहिती नाहीये लोकांना. तर हे CGM म्हणजे काय आणि ते कशा पद्धतीने काम करतं याच्याबद्दल जरा सांगाल का? तर CGM म्हणजे काय हे आपण समजून घेण्यापूर्वी मी थोडेसे प्रास्ताविक असं म्हणू शकतो की ब्लड शुगर लेव्हल कंट्रोल जो शरीरामध्ये होतो आपल्या, तो जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येतं की नेचर्स मिरेकल, म्हणजे हा निसर्गानं निर्माण केलेला एक अशा प्रकारचा चमत्कार आहे. त्याच्यामध्ये अनेक हॉर्मोन्स आणि बायोकेमिकल्स एकत्र येऊन त्यांचा कंबाईंड जो इफेक्ट असतो त्यामुळे ब्लड शुगर लेव्हल मॅनेज होते. आणि अतिशय कॉम्प्लेक्स अशी प्रोसिजर आहे ती, पण आरोग्य ज्याला चांगलं आहे त्याच्या शरीरामध्ये ते बिनचूक काम करत असतं आणि मोमेंट टू मोमेंट काम चालू असतं त्याचं. त्यामुळे आपल्याला 2 गोष्टींचा विचार करावा लागतो की एव्होल्युशनमध्ये निसर्गानं ही जी डेव्हलप केलेली आहे मेकॅनिझम्स, कॉम्प्लेक्स मेकॅनिझम्स, पण अतिशय एफिशियंट आणि कॉन्स्टंटली वर्किंग मेकॅनिझम, याला कारण आहे काहीतरी. म्हणजे ब्लड शुगर मॅनेजमेंट हे अतिशय महत्वाचं कार्य आहे. दुसरं असं आहे की ते जरी मिरेकल असलं तरी परमनंट मिरेकल नाही आहे. म्हणजे ज्याला चांगलं आरोग्य आहे त्याच्यामध्ये हे चांगल्या रीतीनं काम होत असतं, पण ते खराबही होऊ शकतं. आणि ते खराब झाल्यानंतर मग त्याचे जे कॉन्सिक्वेन्सेस असतात त्याच्यामुळे इतर ज्या मेटाबॉलिक डिसऑर्डर्स ज्याला म्हणतात, हाय ब्लड प्रेशर, हाय कोलेस्ट्रॉल लेव्हल्स, करत कारण हे ब्लड शुगर लेव्हल जी ब्लडवरती आपण फोकस करतो ती सर्व सेल्समध्ये आपल्या लेव्हल हाय झालेली असते. त्यामुळे इव्हन कॅन्सर सारख्या डिझिजेसपर्यंत त्याचा दुष्परिणाम, लॉंग टर्म दुष्परिणाम दिसून येतो. म्हणून ब्लड शुगर लेव्हल मॅनेज करणं हे अतिशय महत्वाचं आहे. पण आता कशी मॅनेज करायची? तर अर्थातच डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरना असा काहीतरी उपदेश द्यावा लागतो की जो पेशंट घरी जाऊन करू शकेल. डाएट करा, एक्सरसाइज करा, काय खाताय ते पहा, किती खाताय पहा, या गोष्टीबद्दल डॉक्टर ॲडवाइस करू शकतात. पण एक अशी स्टेज येते त्या रोगामध्ये की ज्यामध्ये साधारण मनुष्य ज्या प्रिकॉशन्स घेत असतो त्या पुरेशा नसतील कदाचित, आणि मग म्हणजे एक तर ब्लड शुगर फार वर जाऊ शकते आणि बऱ्याच वेळा फार खाली जाऊ शकते, त्याचाही त्रास होतो. आणि तुम्ही जर बघितलं तर ब्लड शुगर खाली जाणे म्हणजे 70च्या खाली जाणे हे अतिशय डेंजरस असतं. तसं जर व्हायला लागलं कोणाला तर मग डॉक्टर सांगू शकतात की तुम्ही CGM वापरा, किंवा इन्सुलिन ज्या लोकांना वापरावं लागतं त्यामध्ये काही वेळा असं होतं की डे टू डे काही वेळा इन्सुलिन डोस ॲडजस्ट व्यवस्थित झालेला नसला किंवा त्यांनी काहीतरी कमी खाल्लं, जास्त खाल्लं, तर त्यामुळे ब्लड शुगर लेव्हल्सचा ह्याला जे एक्सकर्शन म्हणतात, गोईंग आउटसाइड द रेंज, स्पाइक्स किंवा डिप्स, तर दोन्हीमध्ये दुष्परिणाम आहेत. पण डिप इज मोर डेंजरस. कारण काय तर 70च्या खाली जर समजा ब्लड शुगर गेली तर जशी ब्लडमधली शुगर लेवल खाली गेली आहे तशी सर्व अवयवांमधली ब्लड शुगर सुद्धा खाली जात असते. पण त्यातला हंग्रिएस्ट म्हणजे अगदी जास्त भुकेलेला ग्लुकोज करता कोण आहे? ब्रेन. ब्रेन कन्झ्युम्स 70% ऑफ एनर्जी.
आणि म्हणजे तुम्हाला फार मोठी गणितं सोडवायला पाहिजे त्यामधनं असं नाही. नुसतं CNN बघताना सुद्धा तुमची ग्लुकोज लेवल जास्त कन्झ्युम होते ब्रेनमध्ये, कारण तुम्ही विचार चालू असतात किंवा बसून चिंता केली कशाची, तर त्यामध्ये सर्व गोष्टींमध्ये ब्रेन इज द मेजर. म्हणजे ब्रेनचं वेट खूप कमी असतं. आपले मसल्स आर मच मोर इन टर्म्स ऑफ वेट, बट ब्रेन कन्झ्युम्स अ लॉट मोर ग्लुकोज. आणि त्याला कमी पडू नये म्हणून आपल्याला ही बॉडी रिॲक्ट्स टू लो लेव्हल्स व्हेरी सिरियसली. मग माणसाला फेंट येऊ शकते किंवा छाती धडधडून हे. पण ही जेव्हा सिम्पटम्स येतात त्यावेळी ब्रेन इज साऊंडिंग अन अलार्म बेल टू से डू समथिंग अबाउट दिस सिच्युएशन. सो इट्स अ मेसेज टू अस की बुवा काळजी घ्या याची. त्यामुळे मग डॉक्टर असं सांगू शकतील की बुवा ह्या पेशंटनं CGM वापरावा. सर्व पेशंटला सांगतील असं नाहीये. त्यामध्ये मग आता CGM कसा काम करतो त्याबद्दल आपण बोलू शकतो. महत्त्वाचं काय आहे त्यामध्ये की मी जेव्हा माझा अभ्यास करत होतो त्यामध्ये मी बरेच एक्सरसाइज फिजिओलॉजिस्ट, स्पोर्ट्स एन्थुझियास्ट, नंतर काय तर स्पोर्ट्समध्ये तुमची जी फिजिओलॉजी असते ती तुम्ही जास्तीत जास्त चॅलेंज करत असता. आणि आता जर समजा एक फास्टेस्ट रनर असला किंवा स्कीयर असला आणि त्याला जर एका पर्टिक्युलर डिस्टन्स करता 27 सेकंड्स लागत असले, त्याला जर 26.7 सेकंड्स जर करता आले 27 वरनं खाली, तर ती त्यांची मोठी अकाउंट. म्हणून दे आर पुशिंग फिजिओलॉजी टू द मॅक्सिमम. मग त्या लोकांचं ऐकून असं जाणवतं की ब्लड शुगर लेव्हल मॅनेजमेंट रिअली इव्हन सर्वसाधारण माणसाकरता सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून मग मी स्वतः करता ते CGM वापरलं. तर आता CGM कसं काय आहे, तर CGM बेसिकली एक छोटा डिव्हाइस आहे आणि आता गेले 30 वर्ष लोक प्रयत्न करत होते असा डिव्हाइस डेव्हलप करायला. सो इट्स अ डायग्नोस्टिक डिव्हाइस. म्हणजे त्यांना डायग्नोसिस करता येतो तुम्हाला. इट इज नॉट अ ट्रीटमेंट. CGM मधनं काय होतं की तुमची ब्लड ग्लुकोज कंटिन्युअसली मॉनिटर, म्हणून ते कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग CGM ती मॉनिटर होते आणि त्यातनं तुमच्या आता ह्यामध्ये मी जो वापरलेला आहे तो ॲप असतं त्याचं. त्या ॲपमध्ये मेसेज येतो तुमची शुगर लेवल आता 69 झाली आहे, डू समथिंग अबाउट इट. सो दॅट इज द बेनिफिट ऑफ CGM इन सर्टन पेशंट्स. तर आता असा विचार आहे स्पेशली पीपल हू स्टडी फिजिओलॉजी की प्रत्येकानं स्वतःच्या ग्लुकोज लेवलच्या फ्लक्च्युएशन जी होतात दिवसामध्ये ती खरं म्हणजे समजून घ्यावी. त्यामुळे मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझा प्लॅन होता की 1 किंवा 2 सेन्सर्स विकत घ्यायचे, ट्राय करून बघायचं, आणि 1 सेन्सर 2 आठवडे लास्ट होतो. 2 ते 4 आठवड्यामध्ये मी समजू शकतो की बा मी वडापाव खाल्ला की माझी ब्लड शुगर कुठं जाते, गुलाबजाम खाल्लं तर कुठं जाते, मी जर नुसते 2 केळी खाल्ली तर कुठं जाते. आणि वन्स आय हॅव दॅट, मला तो एक पॅराडाईम समजला की मग मी त्याप्रमाणे ऍडजस्ट करू शकतो. काही लोकांचं म्हणणं असं असतं की ठराविक वयानंतर माणसानं CGM वापरून स्वतःचं समजावं आणि त्याचा फायदा करून मग उरलेलं आयुष्य जगण्याकरता डेटा तुम्हाला त्यातनं लिटरली डेटा दिसतो. ते कसे कार्य करते असा एक प्रश्न होता तुमचा. CGM तर कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग, मग ते कसं करणार. तर आता सारखे ब्लडची सॅम्पल्स तुम्हाला घेणं शक्य नसतं. तर त्यांनी असा डिव्हाइस केलेला आहे की त्याच्यामध्ये एक अशी डिस्क असते, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स असतात आणि त्याच्या मध्यभागी, त्या डिस्कच्या मध्यभागी असं एक फिलामेंट सारखं बाहेर आलेलं असतं. अगदी थिन असा एक कंडक्टरचा पीस असतो. तर ते सुई नसते ना, कारण सुईची लोकांना खूप भीती वाटते, तर तसं नाहीये ना ते जो फिलामेंट सांगतो. तर त्यामध्ये मग त्यांनी ऍप्लिकेटर जो दिलेला असतो त्यामध्ये आता मी आपल्याकडे इथं नाहीये तो ऍप्लिकेटर. तो ऍप्लिकेटर नुसता असा लाईटली प्रेस करायचा, दॅट डज द जॉब. मग तो ऍप्लिकेटर तुमच्या बाजूला येतो आणि इथं तुम्हाला ती डिस्क दिसते. सो त्या डिस्कच्या सेंटरचा जो फिलामेंट असतो तो स्किनच्या खाली जातो. अगदी थोडा खाली जातो, पण त्याचं काम काय की इथं जे टिश्यू असेल त्या टिश्यूमध्ये इंटरस्टिशियल स्पेस म्हणतात, म्हणजे आपल्या ज्या सगळ्या सेल्स असतात टिश्यूमध्ये त्या सेल्सच्या मध्ये काही गॅप्स असतात, तर ते फिलामेंट मधल्या गॅपमध्ये जातं आणि ब्लड शुगर जशी चेंज होते तुमची ती कंटिन्युअसली इंटरस्टिशियल स्पेसमध्ये सुद्धा बदलत असते. सो ते इंटरस्टिशियल स्पेस मधली ग्लुकोज लेवल किती आहे ते मेजर करतं. ते ट्रान्सड्यूस होऊन त्याचा इलेक्ट्रिकल सिग्नल होतो. मग त्यामध्येच एक रेडिओ डिव्हाइस असतो, त्याने ऍप कडे तो पाठवली जाते माहिती आणि ऍप वरती तुम्हाला ऍक्च्युअली नंबर्स दिसतात कन्व्हर्ट झालेले. सो दॅट टेल्स यू दॅट राईट नाव युअर ब्लड शुगर लेवल इज लेट्स से 140. एक तर पेनलेस आहे, कंटिन्युअस आहे, आणि मग तुम्ही जेव्हा फोनवरच्या ऍप मध्ये बघता तेव्हा तुम्हाला असा चार्ट दिसून येतो की बाबा सकाळी 8 वाजता एवढी लेवल होती, 8:15 एवढी झाली, 8:30, म्हणजे एव्हरी 5 मिनिट्स इट प्लॉट्स द पॉइंट. त्यामुळे तुम्हाला तो चार्ट दिसतो आणि
मग तेच तुम्ही जर ऑनलाईन गेलात तर तुम्हाला त्याचं टेबल सुद्धा बनवून मिळू शकतं, इंडिव्हिज्युअल व्हॅल्यूज प्रत्येक 5 मिनिट्सच्या अशा. आणि ते डिव्हाइस समजा माझ्याकडे कोणाकडे जर स्मार्टफोन नसेल, आता बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना स्मार्टफोन वापरता येत नाही, तर त्यांना ते डिव्हाइस बरोबर असं डेटा देणार काही मिळणार का? तर अगदी बिलकुल, म्हणजे ते त्या ज्या कंपनी हे मॅन्युफॅक्चर करतात त्यांचे स्वतःचे मॉनिटर्स सुद्धा असतात. पण देन यू विल बी कॅरिंग द मॉनिटर कम्युनिकेट्स विथ द सेन्सर, आणि मॉनिटर वरती तुम्हाला तीच इन्फॉर्मेशन दिसू शकते. पण मग तुम्हाला तुमचा कसलाही फोन असेल, जर स्मार्टफोन नसला तर तो आणि मॉनिटर घेऊन नेहमी तुम्ही हिंडाल. त्यापेक्षा म्हणजे इट्स गुड, स्मार्टफोन असेल तर सगळ्यात बेटर ऑप्शन. अगदी सोपं जातं. म्हणजे तुम्ही जसं फोन कॉल करायला वापरता तसं ते ऍप उघडलं की तुम्हाला तो चार्ट दिसतो. आणि जर समजा तुमच्या लक्षात आलं नाही, समजा पण सकाळी 9 वाजता 70च्या खाली शुगर लेवल गेली होती, तर तिथं ते रेड डॉटनं ते दाखवतात की बाबा त्यावेळी तुमची गेली होती, मे बी तुमच्या लक्षात आलं नाही, पण ते एक वॉर्निंग घ्या त्याच्यातनं. असं म्हणजे ज्यांना मॅनेज करायचं सांगितलेलं आहे, एक टार्गेट देतात ना डॉक्टर की तुमचं आता हे खूप वाढलंय आणि तुम्हाला एवढ्यापर्यंत कमी करायचं आहे, तर त्या लोकांसाठी हा डेटा कलेक्ट करून काय खाल्ल्यावर वाढतं, काय खाल्ल्यावर कमी होतं, याच्यासाठी त्याचा. आता मी इथं प्रवास करून आल्यानंतर जेट लॅगमुळे मला 2-3 दिवस झोप लागत नाहीये. मला माहिती आहे की त्यावेळी ग्लुकोज लेवल एवढी सेन्सिटिव्ह असते सर्व गोष्टींना की ज्या लोकांना इन्सोमनियाचा त्रास होतो, डे आफ्टर म्हणजे रोज त्यांना झोप नीट लागत नाही, ग्लुकोज लेवल मॅनेजमेंट इज अफेक्टेड बाय दॅट. सो एव्हरीथिंग इज अफेक्टिंग ग्लुकोज लेवल मॅनेजमेंट. त्यामुळे आपली जी नॅचरल सिस्टम असेल ती, त्यामुळे तुम्हाला त्यातनं अशी कोरिलेशन्स दिसू शकतात की बाबा मी जेव्हा ब्रिस्क वॉकला जातो तेव्हा पहिल्या 20 मिनिटामध्ये ब्लड शुगर लेवल अशी बदलत जाते, पण त्याच्या नंतरच्या 30 मिनिटांमध्ये आणि अशा रीतीने बदलत जाते. आणि तुम्हाला काही वेळा असं दिसून येतं की मी 20 मिनिटं चालून मला खरं म्हणजे फायदा नाहीये, पण मी 50 मिनिटं गेलो तर मला खरोखरीच ब्लड शुगर लेवल मॅनेज झालेली दिसून येते. तुम्हाला समोर दिसतं पिक्चर. सो दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. बरं डॉक्टर अरुण, आपण आता ते सेन्सर तुम्ही सांगितलं की आपण लावायचं, तर तुम्ही ही जागा दाखवली, आणखी कुठे लावता येतं का? असं काही स्पेसिफिक त्याचं जागा आहेत का ठराविक? तर त्यांनी जेव्हा हे सिस्टम डेव्हलप केली त्यावेळी एक थोडंसं असं इझिली दिसणार नाही अशा लोकेशन, आणि जिथं तो मध्ये जर लावला तर तो इतर कामांमध्ये मध्ये येणार नाही अशी लोकेशन घेऊन त्यांनी इथे स्टडी केलेलं आहे. तर आपण त्या ठिकाणी राहणं आणि अतिशय सोयीचं असतं ते. कारण त्यामध्ये म्हणजे तुम्ही तो सेन्सर लावल्यानंतर दिवसाच्या सर्व ऍक्टिव्हिटीज तशाच करू शकता. आंघोळ करणे, व्यायाम करणे, अगदी घामाघूम झाला असला तुम्ही तरी कशाचाही त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स होत नाही. पहिल्या दिवशी तुम्ही सेन्सर लावल्यानंतर कदाचित नवीन असल्यामुळे तुम्ही चाचपून बघाल कसं टाळलंय वगैरे, पण त्यानंतर तुम्ही 2 आठवडे विसरून जाता की आपल्यामध्ये आपण सेन्सर घातलेला आहे. आता काही लोक ब्लड प्रेशर मेजरमेंट करतात, तर ब्लड प्रेशर दुसऱ्या आर्मवरती करू शकतात ते, जर त्यांना इथं नको वाटत असलं तर. पण या बाजूला सुद्धा केला तर केअरफुली जर ब्लड प्रेशर मेजरमेंट करत असले तर त्याचं इंटरफिअरन्स होत नाही, पण मे बी दुसरा आर्म वापरता येईल. त्यानंतर आणि हे घरच्या घरी लावू शकतो ना आपण डॉक्टरांच्याकडे? अगदी नाही तो म्हणजे तुम्हाला तो ऍप्लिकेटर नुसता तुम्ही असं धरून तुम्ही मे बी मिरर मध्ये बघाल की बुवा पोझिशनिंग मी ठीक केलंय ना, तो नुसता असा प्रेस केला की तो क्लिक होतो, स्प्रिंग बॅक होतो, आणि देन द ऍप्लिकेटर इज सेपरेट, यू आर डन. देन 1 तासानंतर तुम्हाला रिडिंग्स मिळायला लागतात. आणि पहिलं रिडिंग जेव्हा ते दाखवतात त्यावेळी ते म्हणतात की तुम्हाला जर काही शंका येत असेल तर ते तुम्ही त्या मोमेंटला एकदा ब्लड फिंगर प्रिकनं चेक करा, कन्फर्म करा की बाबा इथं जर 150 दाखवत असले आणि तुम्ही म्हणला की काहीतरी बरोबर नाही वाटत आहे, तर त्यावेळीच तुम्ही फिंगर प्रिकनं डबल चेक करू शकता, पण मग रोज पुन्हा करण्याची जरूर नाही. आणि त्यांनी जो ऍप्लिकेटर बनवलाय तो असा आहे की त्यामध्ये चुकीचं लावण्याची अशी शक्यताच येत नाही, किंवा त्यामुळे खूप दुखेल असंही काही नाही. त्या अगदी पटकन बसतो आणि देन आफ्टर मे बी 15 मिनिट्स यू हॅव फॉरगॉटन की तुम्हाला काही लक्षात राहत नाही त्याबद्दल. तर डिव्हाइस डिझाईन केलेला असतो तो बरोबर 2 आठवड्याकरता असतो, 14 डेज. आणि 14 दिवस पूर्ण होण्यापूर्वी त्याचे मेसेजेस येतात ऍपवरती, त्यांच्या स्मार्टफोनवरती की आता 3 दिवस राहिले, आता 2 दिवस राहिले, आता 1 दिवसानंतर तुमचा डिव्हाइस रिप्लेस करायचा आहे. म्हणजे जर तुमच्याकडे नेक्स्ट डिव्हाइस तयार नसला तर दे वॉन्ट यू टू गेट रेडी फॉर इट. आणि मग आता 3 तासानंतर संपेल अशा सगळ्या वॉर्निंग्स येतात त्यांच्या, म्हणजे किंवा मेसेजेस येतात, आणि त्या मेसेज प्रमाणे तुम्ही तो
संपला डिव्हाइस की लगेच मेसेज येतो की आता नाव द डिव्हाइस हॅज एंडेड, तुम्ही अमुक स्टेप्स करा म्हणजे तुम्हाला पुढचा डिव्हाइस पुन्हा इन्स्टॉल करता येईल. असं ते झाल्यानंतर तुम्ही जो पहिला डिव्हाइस असतो तो असा त्याच्या रिमला चिकटलेला असतो, तो असा धरून तुम्ही पुल आउट करू शकता. ओके, तो पुल असणार का पुल आउट करणं? नाही, अगदी सोपं. म्हणजे तुम्हाला जसं एखाद्या कुठे स्क्रॅच झालं आणि तुम्ही जर ते बँडेड लावलेलं असतं तर बँडेड कसं तुम्ही काढता त्यापेक्षा हे जास्त सोपं असतं. आणि जखम वगैरे काही होणार नाही ना त्यामध्ये. शेवटी काढल्यानंतर तुम्हाला एखादा छोटा ठिपका दिसू शकेल आणि तुम्ही म्हणाल की ओ इथं होतं नाही का ते फिलामेंट गेलेलं, पण ते फिलामेंट बाहेर येतं त्यातनं आणि ते त्या डिव्हाइस बरोबर तुम्ही नंतर डिस्पोज करता. ओके, पण मग त्याला मला नंतर काही लावायला पाहिजे का, काही अँटीसेप्टिक? नाही, तसं काहीही नाहीये. आणि हे काढलं मी की लगेच मला दुसरं लगेच लावता येतं का त्याच्यामध्ये काही गॅप असायला पाहिजे? नाही, गॅपची काही जरूर नाही. तशा काही त्यांच्या इन्स्ट्रक्शन्स नाही. उलट ते म्हणतात की आता पहिला तुमचा डिव्हाइस संपणार आहे 5 मिनिटांनी. ओके, तो काढून परत मी लावू शकतो. तुम्ही लावू शकता का, किंवा तुम्ही ऑल्टरनेट करू शकता. ओके ओके, तो स्वतःच्या कम्फर्ट वरती अवलंबून येते. ओके, येस. आणि आता मी हे कंटिन्युअसली ग्लुकोज मॉनिटर करते माझ्या या डिव्हाइस वरती, मग तरी मला फास्टिंग, पोस्ट मील किंवा HbA1c असं करायला लागणार का? सो दोज टेस्ट आर स्टँडर्ड इन ऑल दोज टेस्ट. म्हणजे त्या सगळ्या एका वेळी सगळ्या टेस्ट रन होतात. ओके, त्यामुळे असा चॉईस कधी पेशंटला करायला लागलेला मला माहित नाही की बुवा आता यावेळी अमुक करू की नको असं. A1C द डायबेटिक पेशंट जर जात असले तर त्यांचे जेव्हा डॉक्टर रेकमेंड करतात हे ब्लड वर्क करून घ्या, त्यामध्ये इट्स अ स्टँडर्ड बॅटरी ऑफ टेस्ट, त्यामुळे ते ऑटोमॅटिकली होतं. त्यामध्ये पेशंटनं डिसिजन करावं लागत नाही हे वगळू का ते घालू का ॲडिशनल टेस्ट असं. आता CGM मध्ये बरीच छान माहिती पुढे मिळू शकते. म्हणजे तुम्ही जेव्हा ऑनलाईन जाता तेव्हा तुमचा स्वतःचा अकाउंट असतो आणि त्या अकाउंटमध्ये तुम्ही साइन इन केलं की ते एका पिरियडचा, समजा तुम्ही 2 वीकच्या पिरियडचा रिपोर्ट तुम्हाला पाहिजे असला तर ते रिपोर्ट जनरेट करून तुम्हाला PDF देतात. त्यामध्ये खूप डिटेल असते. म्हणजे डे टू डे तुमच्या ग्लुकोज लेवल्स कशा चेंज होत गेल्या ह्याचे संबंध ग्राफ्स असतात. त्याचं त्यांनी अनालिसिस केलेलं असतं. त्यामध्ये विदिन रेंज किती % ऑफ द टाइम तुम्ही होता, बिलो रेंज किती % ऑफ द टाइम होता. सो हे सगळं त्यांनी दिलेलं असतं. अतिशय युजफुल असा रिपोर्ट असतो तो. आणि तो पाहून इव्हन साधारण माणसानं पाहिला तर त्यांना त्यातनं स्वतःच्या आरोग्याबद्दल बरीच माहिती मिळू शकते. तर त्यामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी आहे की जे स्मार्टफोनवरती जे ऍप असतो त्यामध्ये त्याचा किती उपयुक्त होऊ शकेल ते पेशंटवरती अवलंबून आहे. पेशंटनं रोजची डायरी ठेवायला पाहिजे त्यामध्ये. तर त्या ॲपमध्ये जागा आहे जिथं तुम्ही समजा 7:30 वाजता मी आज ब्रेकफास्ट खाल्ला आणि ब्रेकफास्ट करता अर्धा ॲपल, अर्धा बनाना आणि थोडंसं दूध असं मी घेतलेलं असतं समजा ब्रेकफास्टला, तर मी तिथं नोट करून ठेवू शकतो. आणि मग नंतर लंच करता मी वेगळं काहीतरी खाल्लं असलं, मी तिथं नोट जर करून ठेवल्या तर मी स्वतः काय करतो, माझ्याकडे किचन स्केल आहे, मग मी सगळ्या गोष्टी किचन स्केलवरती पटकन वेळ करतो. की ते 10 सेकंद लागतात करायला की बाबा एवढे ग्रॅम्स ॲपल, एवढे ग्रॅम्स बनाना असं. मग तुम्हाला ऍक्च्युअली कोरिलेट करता येतं. मग तुम्ही जर दुसऱ्या दिवशी म्हणला की आज डबल ॲपल खाऊन बघूया काय होतं, यू कॅन डू दॅट. पण त्या नोट्स तुम्ही ठेवाव्या लागतात. मग तुम्ही जेव्हा रिपोर्ट जनरेट करता मग पेशंट बघू शकतो की बाबा हे माझं लिमिट कुठं आहे याचं. इडली सांबार मी खाल्लं तर काय होतं, यू कॅन ऍक्च्युअली सी दॅट आणि यू कॅन सी इट विथ नंबर्स, ग्राफ्स. आणि त्यामुळे 2 ते 4 आठवड्यामध्ये स्वतःबद्दल आपण एवढं शिकतो. मग त्याचा अर्थ असाही होतो की आपल्या जुन्या समजुती ज्या असतील त्या सोडाव्या लागतात. कारण द रिपोर्ट इज फुल ऑफ सरप्राइजेस. त्याच्यामध्ये एवढ्या काही नवलाईच्या गोष्टी तुम्हाला आढळून येतात की तुम्ही म्हणता अरे माझ्या आयुष्यभर मी असं करतोय आणि मला ठीक वाटतं, पण खरं म्हणजे मी नाही करायला पाहिजे असं. ते अतिशय महत्वाचं आहे की स्वतःच्या ज्या पूर्वीच्या कल्पना असतात त्यांना धरून ठेवून तुम्ही हे करण्यात अर्थ नसतो. मग त्याचा काही फायदा होणार नाही. किंवा माझ्या वडिलांजी असंच करत होते म्हणून मी पण असंच करणार आहे नाही. मग तुम्हाला सायन्स गिव्स यू द नंबर्स टू शो दॅट दिस इज गुड बट दॅट इज नॉट गुड. तर CGM तुम्हाला जर यूज करायचं असेल तर या माहितीचा तुम्हाला उपयोग होईल. तुम्हाला जर तुमचा मधुमेह मॅनेज करायचा असेल तर या माहितीचा उपयोग होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे CGM मशीन वापरायचंय की नाही वापरायचंय, याचा डेटा जो तुम्हाला मिळणार आहे त्याचा उपयोग कसा करायचा हे तुमच्या डॉक्टरांना विचारल्याशिवाय करायचं नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.